Kusa lagi kan, kuna kusa lagi. Kuna कुठं आहे ते? आपलं काम असतं कशाला? या औषध गोळ्या आहेत म्हणून आम्हाला पैसे काय कोणी देणं झालं. जल्द से जल्द आमच्या परापटीचे पैसे द्यावं. आमच्या परापटीचे पैसे द्यावं. आईला दवाखान्यात नेण्यासाठी पैसे नाहीत. ज्याच्या हातात पडले त्यानंच खाऊन घेतले. काय करावं आता, भाडे एवढा द्यायचं. करावं तर काय करावं. 5-5, 10-10 हजार भाडे. एकूण करावं की आमचे पैसे आम्हाला रिटर्न करावं.